जिया जाए ना जाए ना जाए तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. दिसतोय आता दिसतोय. तर तुमचं स्वागत आहे कोकणी सुयोग एक चॅनलवर आणि आपल्या डेली ब्लॉग मध्ये. तर कालचा मस्तपैकी ब्लॉग आलेला आहे मेथीच्या लाडूचा रेसिपी ब्लॉग, तर जाऊन बघा, अपलोड झालाय. तर आणि बघा, लाईक करा आणि कसं वाटतं ते पण सांगा. तर आजचा दिवस स्टार्ट झालेला आहे आपला मस्तपैकी. आज जायचं आपल्याला ऑफिसला, तर जायचंच आहे. आणि हा शिवजयंती आज आपली छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीच्या निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे शिवजयंती, पण सुट्टी नाही आहे, ऑफिसमध्ये जायचंच आहे. तर ऑफिसवरून आल्यावर भेटूया. आणि अजून आज काय विशेष वेगळं आणि अचानक मध्ये काय होते ते बघाच तुम्ही ब्लॉगमध्ये, बघायलाच आणि एन्जॉय करायला नक्कीच. तर भेटूया ऑफिसवरला आले. तर मित्रांनो, ऑफिसवरून झालंय लेट आणि डायरेक्ट जेवताना भेटतोय. आज मस्तपैकी मेनू आहे. तर खाली आहे हळद, खालची काही आमचा हळद आहे. तर येते ना मला थोड्याशा कांदा निंबू. तर मस्त आज रेसिपी आहे पावभाजी. पावभाजी मस्त मम्मीने बनवले आणि मम्मी आज मठात जाऊन आले तीच आरतीला. मठात म्हणून मी पावभाजी बनवली आणि गेली पटापटा आरतीला जायची. पिल्लूला पण दिले. हा, पिल्लूला पण घेऊन गेली. तर चला पावभाजी खाऊया आणि नंतर भेटूया आपण. आज लई छोटा ब्लॉग होणार नाही. हळद आहे कालची काढली, बघू आपण केलं तर हळदच दाखवू आज. हे बघा पावभाजी, पाव भाजी, कांदा लिंबू एकदम मस्त. तर आता जेवूया मस्त, भेटूया नंतर. छान झालेले मस्त वेगळी. हे खाऊन पण झाले वा. खाऊ पावभाजी. मित्रांनो, रात्री किती 9:45 वाजता मी हे शूज बाहेर ब्लॉगची स्टार्टिंग करतोय, कारण की आज थोडी तब्येत डाऊन होते आणि ऑफिसला तर जाऊन आले. कालचा आणि आजचा ब्लॉग आपण मिस करून टाकू आणि उद्या पोस्ट करू मस्तपैकी. एक आगुरीचा आलेला आहे, पण त्याला जर थोडासा ब्लॉग आहे, त्या व्हिडिओला काय होणार नाही म्हणूनच, पण आपण टाकलेला आहे, जाऊन बघा, एन्जॉय करा. तर इथं देतो. आणि आजचं आमचं डिस्कस आहे की शनिवार रविवार आपण थोडा शूट करूया, काहीतरी नवीन कंटेंट, कॉमेडी, जरा मजा येईल, एन्जॉयमेंट होईल, फुल धमाल मस्ती होईल. तर अशा प्रकारे आता चरणाने मी डिस्कस करतोय, थोडं बाहेर करून झालं डिस्कस टिकली, त्याच्यानंतर असेल. आणि आता आम्ही डिस्कस करतो आमचं शिवची ड्रेसिंग. बघा काय हार्ड ड्रेसिंग आहे हे. वा थांबा बघा, हो एक नंबर. बूट दाखव बाबा, असं कर असं कर असं कर. हा ए बाय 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 बाय, खाली पडला. चलो चलो, दर घरात नाही बाहेर बाहेर बाहेर. ए चप्पल बाहेर, लोक वरटी आपल्याला, चप्पल बाहेर. हा चला, आता आम्ही थोडं डिस्कस करतो, थोडं दाखवलं डिस्कस. आता थोडं आम्हाला थोडं सिक्रेट पार्ट करतो, प्रॉपर डिस्कशन उद्या. आता कसं काय करायचंय सगळं सांगितलं, मग व्हिडिओ बघायला मजा नाही. तेच 1-2 पार्ट तर झालेच पाहिजे, 1-2 पार्ट तर झाले, 2-3 पार्ट झाले पाहिजे. जरा मजा आहे. चाळीतली मधली होळी कशी असते, मी तर नाही येते, गावाला आहे, पण ते आपण कंटेंट मजा करू, धमाल. तर चला शूट करूया. हा मध्ये मध्ये पुष्पा कर, झुके गणेश कर कर करना भाई करना. पिलो शिवगर्जना बोल, शिवगर्जना बोल, बोल आज नीट बोल. चला नाही दाखवायचं शिवला, शिव बोलत नाही. बोला आम्ही आता सिरीज बनवणार कसली, होळीची, फुल कॉमेडी धमाल. उद्या शूट करायला लागू, उद्या आणि परवा पाहिजे. उद्या आणि परवा 2 दिवसात. स्टार्टिंग कशी करायची, हा कॅलेंडर वरती जायचं, कॅलेंडरला बघायचं होळी कधी आहे, यस एक्साइटमेंट. हा त्यानंतर काय काय वस्तू घ्यायच्या. कॅसेट अडकलेली मध्ये परीच. अरे मी बोलतोय काय काय वस्तू घ्यायची आहेत, कलर आणि सिल्वर कलर. बरोबर बरोबर. कुठला आलो मैदानात जाऊन. कुठला कलर, सिल्वर. सिल्वर. साधा घ्यायला पाहिजे. तो कोणाला लावायचा, तो एक बकरा बघायचा त्या, समजलं का. बरोबर. नाही पण 3-4 सिरीज झाले पाहिजे बाई, एका सिरीज मध्ये काम. एक्साइटमेंट. थांब जरा थांब. एंट्री बघ वा, एंट्री बघ. तो गॉगल काढून घेतला, काढून घेतला.
शरम बायको मारायची. पिलो गॉगल घाल. हा तर आमचं डिस्कस चालू आहे. हा नवीन सिरीजचं डिस्कस चालू आहे. चॅलेंज आमचं भाई. आपण थंबनेलला फोटो काढू नंतर. हा काढू. काय म्हणतो तू रितेशच्या घरात जाऊया. चल ही रांगोळी काढतो. रांगोळी त्याला काय कुठला रांगोळी दाखवली? मच्छीची रांगोळी. सुकी मच्छी वा एकदम मस्त पैकी पेंडू. सॅटर्डेचा प्लॅन चाललाय. सॅटर्डे सॅटर्डे नाही संडे ओनली संडे. ओनली संडे. सॅटर्डे आम्ही खात नाही. सॅटर्डे नाही खात आम्ही भाई. ओके हा इकडे बघतोय स्पेशल विला. स्पेशल धुरंधर स्पेशल विला. शूज बघ. ये वा हिपॉप वाय. ए ड्रेसिंग बघे. सो भाई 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 ए विंड्र्या. विंड्र्या हाय तर विंड्र्या. तो बोलतोय 50,000. 50,000 50,000 1,00,000 रुपये. चला चावी उघड ना जरा. तू कुठे भाई गेलो असतो ना खाली. तेरे सपनों में नाराजी मुझे लगता है कि बात दिल की होती लफ्जों की धोखेबाजी. तुम साथ हो या ना हो क्या फर्क है. बेदर्द थी जिंदगी बेदर्द है अगर तुम साथ हो. तुम साथ हो. माझं फेवरेट गाणं आहे. हे गाणं म्हणून पटवलं ना म्हणजे प्रपोजला हे गाणं लावलेलं. ते गाणं यारा हो यारा तेरी अदाओं ने मारा. ए भाई बकरी आली. अरे लगेच बोलले असेल, नका रडू, मी तुमचीच आहे. मग नंतर हे गाणं लावायला लागलं. ए भाई बघायला भाई दूसरा गाना लगा. कॉपीराइट ना मांगता है भाई. कॉपीराइट नहीं मांगता अपने को. दूसरा गाना लगा. दूसरा अच्छा वाला एकदम. अरिजीत सिंह चला सुनो. मुस्कुराने की वजह तुम हो. मुस्कुराने की वजह तुम. हे नको थांब. चुके मम्मीला आणले काय का तुम्ही. मला वाटले काय ते किरे. हा मला वाटलं किरे निघीन तिला डोकलंय. ए बाय हे गाणं घेऊ का बाय. सुके बोंबेल आणले काय का तुम्ही केले. पप्पा लावायचे ना घरामध्ये. काय कॉपीराइट दाखवू नको भाई. कॉपीराइट हे लिरिक्स लाव ना भाई. पाठांतर नाही माझा. मी काही सिंगर नाही. मुस्कुराने की वजह तुम हो. की वजह तुम हो. जिया जाए ना जाए ना जाए ना और पिया रे ऋतू. हॅलो. तर मित्रांनो आपण कालचा आणि आजचा ब्लॉग दोन ब्लॉग एकच करून अपलोड करणार आहे. कारण की काल ऑफिसवरनं यायला लेट झालं तर काही शूट नाही झालेलं आहे. आणि आजचा जरा टाइमपासच झाला आहे. बघू उद्या परवा शूट झाला तर आपण तो करूया. थोडा आहे मेहनत त्याच्यामध्ये. तर बघू मेन चरण आला पाहिजे टाईमवर आणि शूट करू. कालच्या हे दोन ब्लॉग एक असतील तर समजून घ्या. आणि बघूया उद्या करूया शूट चांगल्या प्रकारे. आणि थोड्या ऑफिसवरनं लेट झाल्यामुळे काय शूट करणार. काय टाइम 9 वाजून गेले होते. 9 साडेनऊ. तर बघूया आता काय आजचं काय प्लॅनिंग आहे. भाई घाबरलो ना यार. कुठे गेला दाखव. गाईच. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट मध्ये सांगा. आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.